माय गॉड, लुक ॲट दिस मैत्रिणींनो. एक नंबर अशा माझ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत आयुष्यात पहिल्यांदा. थँक्स टू मधुराज रेसिपी. ऑल क्रेडिट गोज टू मधुराज रेसिपी. फक्त गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी ना मी आज करायला घेतलेल्या आहे शंकरपाळ्या. आपल्या मधुराताईंची रेसिपी जी आहे ती पाहूनच केलेली आहे. मी फर्स्ट टाइम करते शंकरपाळ्या. एवढ्या 1 किलोचं प्रमाणामध्ये करणार आहे. आणि आता इकडे बघा प्रमाण सांगते तुम्हाला. या कपाने 1 कप दूध घेतलं होतं. दूध कच्चं होतं म्हणून आधी तापून घेतलं आणि आता त्यामध्ये 1 कप बरोबर साखर घालते. सो हे मी आता काढून घेईल आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालं ना त्याच्यानंतर गॅस बंद करून याच 1 कपाने त्यामध्ये मी तूप घालणार आहे. सो अशी काहीची माझी प्रोसेस चालू आहे. हे व्यवस्थित काढून घेते दोन्ही हाताने मोबाईल ठेवून. आणि इकडे मैदा घेतलेला आहे. मी सध्या 5 कप मैदा घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं 7 कप मैदा बरोबर मावतो, म्हणजे याच कपाने, ज्या कपाने आपण सगळे गोष्टी घेणार. तर 7 कप मावतो म्हणजे 1 किलोचं होतं. बट मी सध्या थांबली, 5च कप घेतलाय. बघू हे मिश्रण आपलं किती होतं आणि त्याच्यानंतर जर लागलं तर त्यामध्ये मी 2 कप टाकणार आहे. जास्त घाई करणार नाही. आणि इकडे आपलं तूप, तर ते पण आता घेते मी काढून. आधी हे सगळं मिक्स झालं, नंतर गॅस बंद केल्यानंतर तूप यामध्ये टाकणार आहे म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. सो चलो. साखर छान अशी विरघळवून घ्यायची आहे. बघा दुधाचा रंग बदललेला आहे. आणि त्यानंतरच त्यामध्ये म्हणजे गॅस बंद करून तूप टाकायचं असं त्यांनी सांगितलं. दूध आणि साखर छान असं मिक्स झालेलं आहे. कच्चं दूध होतं, त्याला तापून घेतलं होतं, त्याच्यामुळे ना त्याचं असं जाड अशी साय झाली होती. तुम्ही टाकताना पाहिलं असेल. मला पहिले भीती वाटली की हे नासलं की काय, बट नाही, नासलं वगैरे नाही आहे. ते जाड साय आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि याची धग थोडी कमी होऊ दिली जसं मधुराताईंनी सांगितलं आहे तसंच. आणि यामध्ये आता मी 1 कप बरोबर वितळलेलं तूप घालते. तूप वितळूनच घ्यायला सांगितलं आहे जेणेकरून त्याचं प्रमाण परफेक्ट राहील. ओके. आणि हे पण आता पूर्ण एकजीव करायचं आहे. आणि वाजते का आता खुसखुशीत शंकरपाळी होण्यासाठी किंवा बिस्किटासारखी शंकरपाळी होण्यासाठीचं जे काही बेस आहे आपल्याला तूप, साखर आणि दुधाचा, तो रेडी केलेला आहे. आता मैदा मी इकडे या बाउलमध्ये काढून घेतला आहे 5 कप. बट म्हणजे मी आधीच सांगितलं तुम्हाला 7 कप मैदा सांगितला आहे, मी 5च कप घेतलेला आहे. बघूया किती मावतं त्यामध्ये. नाहीतर मी 2 कप टाकेल त्यामध्ये एक्स्ट्रा, जर खूपच असं पातळ पीठ झालं तर. आता हा जो मैदा आहे ना तो मी डिरेक्टली यामध्ये ओतून घेते, कारण आपल्याला काहीच वाया नाही घालवायचे त्याच्यामुळे. याला मी आधी चमच्याच्या साहाय्याने बघते मिक्स करून की किती आहे. 2 कप जर मैदा यामध्ये अजून मावत असेल परफेक्ट तर मी नक्कीच यामध्ये तो टाकेन. मी पण पहिल्यांदाच करते आहे त्याच्यामुळे माझ्या प्रमाणावर जाऊ नका प्लीज. मी म्हणजे एकदम परफेक्ट त्यांनी सांगितल्यासारखं करणारच आहे. बट तरीही मी सांगू इच्छिते की तुम्ही त्यांची रेसिपी जर पाहिली ना तर तुमच्या शंकरपाळ्या किंवा कोणताही पदार्थ छान होऊ शकतो. मीच बघून करते. आणि हे एकदमच कडकडीत नव्हतं. मी 5 मिनिटं त्याला तसंच सोडलं होतं आणि मग त्यामध्ये मैदा टाकलेला आहे. तर मला असं वाटतं की जाईल यामध्ये 2 कप मैदा. आणि या लगेचच करायला घ्यायच्यात आपल्याला. तूप लगेचच थिजायला सुरुवात होते त्यामुळे हे घट्ट आता होत जाईल. यामध्ये मी पटकन मैदा चाळून टाकते. आता हे जे मिश्रण आहे ना मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि मग त्याला व्यवस्थित मिक्स करते. आता याला एकजीव करून घेते. बरं त्यांनी सांगितलेलं आहे पीठ तुम्हाला असं वाटलं की खूप कोरडं आहे तर मग थोडंसं दुधाचा हात लावून तुम्ही ते मळून घेऊ शकता. आणि असं आपण जसं पोळ्यांचं पीठ मळतो ना प्लेन असं एकदम असं चिकनं तर तसं नाही मळायचं. ओबडधोबडच हे असणार आहे भेगा पडलेलं.
तरच त्याला पदर सुटणार आहे शंकरपाळीला. तर पाहूया आपण काय होतंय. मी हे पूर्ण आता मळून घेते, गोळा होतोय का बघते. तर गोळा होत आहे, येस. आणि त्यांनी सांगितलं की पूर्ण मळण्यापेक्षा छोटे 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 पार्ट करा, तर मी पण तसं करते आता. चला, तुम्ही पण सुरुवात केली की नाही? फराळ बनवायला नसेल केली तर पटकन करा, खूप दिवस कमी राहिलेले आहेत. सो असे गोळे करून घेतलेले आहेत मी इकडे. आणि एकदम ऑनेस्टली सांगेल की मला यामध्ये अजून म्हणजे पीठ मळण्यासाठी अर्धा कप दूध मी घेतलेलं आहे साईडला, आणि ते हाताला लावून लावून मग मळलेलं आहे. आणि अशा प्रकारे गोळे केलेले आहेत. आता एक एक गोळा आपण काढून घेऊया, बाकीचा ओल्या रुमालाने झाकून ठेवायचा आहे. आणि 2 चमचे तूपसुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे अजून, कारण मला त्याची आवश्यकता होती, म्हणून मला खूप असं कोरडं वाटत होतं त्याच्यामुळे. तर आता बघूया पुढे कशा शंकरपाळ्या होत आहेत ते. आता मी शंकरपाळ्या पाडायला घेते. तेल इकडे तापायला ठेवलेलं आहे, कडकडीत तेल तापून घ्यायचे, नंतर मग त्याला मध्यम आचेवर करून घेणार आहे. आणि आता चला शंकरपाळ्या बनवायला घेऊया, बघूया जमतायत का मला. पोळी लाटता लाटताच 1-2 गोष्टी सांगते ज्या की मी अनुभवल्या आहेत या रेसिपीमध्ये. रेसिपी तशी त्यांची परफेक्टच आहे, बट मला असं वाटतं की कधी कधी मैद्याच्या प्रमाणात, म्हणजे कोणता मैदा कमी पाणी पितो जास्त पाणी पितो असे काहीतरी प्रकार असतात. तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे 7 कप जर तुम्ही प्रमाण घेतलं तर बरोबर तुमची 1 किलोची शंकरपाळी ही होणारच आहे. माझीही झालेलीच आहे, कारण मी आधी 5 कप मैदा घेतला, त्यानंतर 2 कप मी ॲड केलेले आहेत त्या तुपा साखरेच्या मिश्रणामध्ये. बट मला असं नंतर वाटलं की मी 7 कपच्या ऐवजी फक्त 6 कप जर घेतले असते तर नंतर जे मला एक्स्ट्राचं अर्धा कप दूध लागलेलं आहे, आणि तेही दूध कोमटच घ्यायचं आहे, थंड नाही, म्हणजे हात लावून लावून मळायला असं. तर ते जे मी पीठ मळलं तर ते मला एक्स्ट्रा लागलं नसतं. जर मी 6 कप मैदा घेतला असता तर परफेक्ट झालं असतं ते प्रमाण. आणि गोडही आम्ही तसं कमीच गोड खातो, बट तुम्हाला जर जास्त गोड खाण्याची सवय आहे किंवा घरातल्यांना लागते तर तुम्ही 1 वाटी साखरेच्या ऐवजी 1.5 वाटी साखर तिथे टाका, तरच तुमचं शंकरपाळी ही परफेक्ट गोड होईल. म्हणजे जास्त जे गोड खाणारे आहेत त्यांच्यासाठी सांगते. ज्यांना नॉर्मल आवडतं गोड खायला तर त्यांनी एवढंच प्रमाण ठेवायचं आहे. फक्त एवढंच की मला लागलेलं आहे अर्धा कप दूध जास्त. तर आता पहा, एवढ्या जाडीच्या अशा शंकरपाळ्या मी कापून घेतलेल्या आहेत मस्तपैकी, आणि छोट्या छोट्या आहेत. इथे पण म्हणजे व्हिडिओमध्ये जरी मोठ्या दिसत असल्या ना तरी खूप छोट्या छोट्या अशा एकदम केलेल्या आहेत त्या शंकरपाळ्या. आणि तेल आधी कडकडीत तापून घेतलं, त्याच्यानंतर गॅस एकदम स्लोच केला, 5 मिनटं बंद केला तरीही चालेल, आणि नंतर मंद आचेवर एकदम आपल्याला या शंकरपाळ्या आता तळून घ्यायच्या आहेत. बरं, पीठ जे आहे ते असंच ओबडधोबड असं साईडने कडा तुटलेल्याच राहणार आहे, तरच आपल्या शंकरपाळीला मस्तपैकी असे पूड सुटणार आहेत किंवा लेयर्स पडणार आहेत, म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर तसंच खरंच झालेलं आहे, पुढे ते तुम्हाला दिसणारच आहे. त्याच्यामुळे असं एकदम पोळीच्या पिठासारखं पीठ मळण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे एक्स्ट्राचं दूध जे मी सांगितले ना ते मी फक्त पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. असं एकदम चिकन असं चिकट किंवा प्लेन पीठ मळायचं नाही आहे, नाही तर मग लेयर्ससुद्धा पडणार नाही पुढे जाऊन, असा माझा अनुभव आहे. Oh my God, look at this. मैत्रिणींनो, एक नंबर अशा माझ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत आयुष्यात पहिल्यांदा. थँक्स टू मधुराज रेसिपी, ऑल क्रेडिट गोज टू मधुराज रेसिपी. फक्त काही 1-2 गोष्टी आहेत त्या मी माझ्या सोयीनुसार चेंज केलेल्या आहेत, त्या तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिल्याच असतील. मी तुम्हाला सांगितलेले आहेत दुधाचं आणि कशाचं, आय गेस दुधाचं आणि साखरेचं प्रमाण. तर ते मी थोडंसं चेंज केलेलं आहे, अगदीच क्षुल्लक, बट सेम रेसिपी मी त्यांची फॉलो केलेली आहे आणि 1 नंबर झालेले आहेत. वासही मस्त येतोय आणि मस्त खुसखुशीत जशा त्या म्हणतात तशाच झालेल्या आहेत. पहिल्यांदा आयुष्यात मी डायरेक्ट डेअरिंग केली 1 किलोच्या शंकरपाळ्या करण्याची, आणि ती माझी सक्सेसफुल झालेली आहे. त्याचा मला आनंद आहे. तर तुम्ही पण पटकन ही रेसिपी फॉलो करा, त्यांची करा माझी करा, काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांचीच करणार प्रत्येकजण, मला माहिती आहे. बट येस, मीही केलेली आहे त्यामध्ये काही चेंज करून, आणि मस्त शंकरपाळ्या झालेल्या
ही तर जवळून दाखवते. हे पहा, अगदी मस्त खुसखुशीत, ना तेलात विरघळल्या ना कडक झाल्या. आता बराच वेळ झाला मी ठेवलेत त्याला थंड होण्यासाठी. आणि तुम्ही लेयर्ससुद्धा पाहू शकता, बऱ्याच त्याला लेयर्स पडलेला आहे. सगळ्याच त्याला नाही पडला तेही मी सांगेन. काही अशा झालेल्या आहेत, हे बघा. बट असं नाही की त्या अशा आहेत म्हणून त्या खुसखुशीत नाही आहेत, त्याही लेयर्स आल्या आहेत. मी तुम्हाला हाताने फोडून दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत म्हणजे खुसखुशीतच बिस्किटसारख्या झालेल्या आहेत. सगळ्याच एकदम मस्त झालेल्या आहेत. काहीच नावे ठेवायला जागा नाही. आणि मी फर्स्ट टाईम केलेलं आहे त्याच्यामुळे मला खूपच त्या छान वाटलेल्या आहेत. एकदम मस्त आतपर्यंत एकदम मंद गॅसवर तळलेल्या आहेत. घाई अजिबात केलेली नाही आहे कोणत्याच गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता एकदम भारी आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. चला चला तुम्ही पण पटकन बनवा. आणि मी वजन करून सुद्धा बघितलेलं आहे, तर परफेक्ट म्हणजे परफेक्ट 1 किलोचं हे प्रमाण झालेलं आहे. 7 कप मैदा, जो आपला केकचा कप असतो ना, किंवा तुम्ही कोणतीही वाटी घ्या, तर त्याच्या जी कोणती वाटी घ्याल ती 7 कप. मी केकचं माझ्याकडे मेजरमेंटचं आहे, तर ते 7 कप घेतले होते. आणि बरोबर आधी 5 टाकले होते, नंतर घाबरत म्हटलं बघू कसं होतं. नंतर मग पूर्णपणे 7 कप टाकून दिलेला आहे मैदा चाळून. आणि परफेक्ट असं 1 किलोचं प्रमाण झालेलं आहे. सो येस, सक्सेसफुल टाईम टेस्टेड रेसिपी आहे. थँक्यू मधुराजी.